नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC या यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नद्या आहेत त्या संदर्भातील चढता उतरता क्रम लांबीनुसार, त्याचप्रमाणे खोऱ्यानुसार नदी खोरे आहेत महत्त्वपूर्ण, त्यांचा चढता उतरता क्रम आपण पाहणार आहोत. आणि नद्यांनी टक्केवारीनुसार किती कव्हर केलेलं आहे क्षेत्र महाराष्ट्रातील तेही पाहणार आहोत. त्यामुळे मिस करू नका, हे लेक्चर पूर्ण पहा, स्किप न करता. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे तुम्हाला रेड नावाचं सबस्क्राईब नावाचं बटन दिसते त्याला सबस्क्राईब करा आणि शेजारी जी घंटा दिसते त्याला क्लिक करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या इम्पॉर्टन्स लेक्चरची तुम्हाला अपडेट त्वरित मिळेल. प्रथम आपण नदी खोऱ्यांचा टक्केवारीनुसार उतरता क्रम पाहू. ओके, गोदावरी खोऱ्याने पहिला क्रमांक लागतो टक्केवारीनुसार. त्यानंतर भीमा कृष्णा खोऱ्यांचा हे जॉईंट खोरे आहेत. ओके, त्यानंतर तापी खोरेचं, आणि त्यानंतर कोकण खोरे आणि नर्मदा खोरे हे महत्त्वपूर्ण नदी खोरे आहेत ज्याने मोठ्या प्रमाणात भाग व्यापलेला आहे. त्यांचा उतरता क्रम दिलेला आहे. गोदावरी खोरे प्रथम क्रमांकावर, त्यानंतर भीमा कृष्णा खोरे, त्यानंतर तापी खोरे, त्यानंतर कोकण खोरे आणि त्यानंतर नर्मदा खोरे. त्यांची टक्केवारी आहे अशी की गोदावरी खोऱ्याने 49.5% भाग व्यापला आहे. भीमा कृष्णा खोऱ्याने 23%, तापी खोरे 17%, कोकण खोरे 10%, तर नर्मदा खोरे हे 0.5%. अशा प्रकारे हा उतरता क्रम आहे. लक्षात असू द्या, खूप इम्पॉर्टन्स आहे, परीक्षेला विचारलं जाऊ शकतं यावरती प्रश्न. ओके, त्यामुळे त्याचा चढता उतरता क्रम लक्षात ठेवा, खालून सुद्धा आणि वरून. नदी खोऱ्यांचा आता क्षेत्रफळानुसार उतरता क्रम पाहू. ओके, किती क्षेत्रफळ आहे महाराष्ट्रात? गोदावरी नदीचं क्षेत्रफळ खूप जास्त आहे. त्यानंतर भीमा नदीच्या खोऱ्याचं क्षेत्रफळ जास्त आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर तापी नदीचं, चौथ्या क्रमांकावर कोकणातील नद्यांचं, पाचव्या क्रमांकावर कृष्णा नदीचं आणि 6व्या क्रमांकावर आहे नर्मदा नदीचं. त्यांचं क्षेत्रफळ असं आहे की 1,53,779 चौरस किलोमीटर गोदावरी नदीच्या खोऱ्याने क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. ओके, 1,53,779 चौरस किलोमीटर. त्यानंतर भीमा नदीच्या खोऱ्याने 46,184 चौरस किलोमीटर. त्यानंतर तापी नदीचे खोरे 31,660 चौरस किलोमीटर. कोकणातील नद्यांनी 30,394 चौरस किलोमीटर, तर कृष्णा नदीच्या खोऱ्याने 28,700 चौरस किलोमीटर. ओके, महत्त्वपूर्ण आहे हा उतरता क्रम, लक्षात असू द्या क्षेत्रफळानुसार. त्यानंतर लांबीनुसार, नद्यांच्या लांबीनुसार उतरता क्रम पहा. कुठली नदी सर्वात मोठी आहे महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला यावरून मिळून जाईल याचं उत्तर. गोदावरी नदी सर्वाधिक लांबीची नदी महाराष्ट्रात आहे. त्यानंतर पैनगंगा महत्त्वपूर्ण नदी आहे, ही पण गोदावरी नदीची उपनदी आहे. त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर भीमा आहे, त्यानंतर वैनगंगा आहे, त्यानंतर कृष्णेचा क्रमांक लागतो, त्यानंतर तापी आणि सर्वात शेवटी आहे महत्त्वपूर्ण असणाऱ्या नद्यांपैकी नर्मदा. ओके, आता त्यांचा लांबी पाहू. गोदावरी नदीने महाराष्ट्रातील जे अंतर कापलेलं आहे ते 668 किलोमीटर आहे. त्यानंतर पैनगंगा नदीने 495 किलोमीटर, वर्धा 455 किलोमीटर, भीमा नदीने 451 किलोमीटर, वैनगंगेने 295 किलोमीटर, कृष्णा 282 किलोमीटर, तापी नदीने 208 किलोमीटर, तर नर्मदा नदीने सर्वाधिक महत्त्वपूर्ण नद्यांपैकी 54 किलोमीटर अंतर कापलेलं आहे. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण आपण टॉपिक कव्हर केलेला आहे. ओके, तो परीक्षेभिमुख आहे आणि परीक्षेला यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, त्यामुळे हे लेक्चर खूप इम्पॉर्टन्स होतं म्हणून आपण अपडेट केलेलं आहे. अशाच प्रकारची इम्पॉर्टन्स लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळत राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जे लाल बटन दिसते त्याच्याप्रमाणे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेक्चरची अपडेट त्वरित मिळेल. ओके, तुर्चंच आपण इथंच थांबू. आणि हो, तुम्हाला लेक्चर कसं वाटलं हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊन सांगा. त्याचप्रमाणे लेक्चर आवडलं असेल लाईक करा, आणि तुमच्या सर्कलमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करत आहे शासकीय स्पर्धा परीक्षांची, कोणत्याही शासकीय स्पर्धा परीक्षेची, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच प्रकारच्या इम्पॉर्टन्स लेक्चरमध्ये.